सिंधुदुर्गात महायुती होणार की नाही याबाबत संभ्रम आहे. असं असताना कणकवलीतील एका घटनेनं राजकीय वर्तुळाचं लक्ष वेधून घेतलं. सोमवारी कणकवली शहरात भाजपच्या वतीनं महायुतीमधील सर्वच नेत्यांचे फोटो असलेली कमान शहरात उभी करण्यात आली होती. त्यानंतर माध्यमांमधून महायुती झाली अशा चर्चांना उधाण आलं होतं. पण आता याच ठिकाणी या बॅनरवर महायुतीमधील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आमदार निलेश राणे यांचे फोटो या बॅनरवरून हटवण्यात आलेला आहे. त्यामुळे हा बॅनर नंतर ट्विस्ट निर्माण होत महायुतीबाबत गोंधळ दिसून आला. एका दिवसात असं काय घडलं की नेत्यांचे लावलेले फोटो हटवण्यात आले? या फोटोंचा आणि युती होण्याचा न होण्याचा काही संबंध आहे का, असे प्रश्न उपस्थित होऊ लागले. याबाबत अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे कणकवली प्रतिनिधी स्वप्नील वरवडेकर यांच्याकडून. स्वप्नील जी, नेमकं हा बॅनरचा गोंधळ काय? एका दिवसात हे फोटो कसे काय गायब झाले? आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आमदार निलेश राणे यांचे फोटो गायब होतात, मात्र उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा फोटो असतो. नेमका याचा अर्थ काय होतो? स्वप्नील जी, नेमका हा बॅनरचा गोंधळ काय आहे? एका दिवसात हे फोटो गायब झालेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आमदार निलेश राणे यांचे फोटो गायब होतात, मात्र उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा फोटो असतो. याचा नेमका अर्थ काय म्हणावा? तीच तर खरी गंमत आहे जुईली. वास्तविक भाजपचं जे प्रचार कार्यालय आहे ते जेमतेम कालच सुरू झालेलं आहे आणि काल सकाळच्या सुमारास त्या प्रचार कार्यालयाच्या समोर जे कमान लावलेले होते त्या कमानीवरती महायुतीमधील जे तिन्ही पक्ष आहेत त्या पक्षांचे नेते मंडळींचे फोटो होते. त्यामध्ये भाजपचे नेते मंडळींचे होतेच. त्या व्यतिरिक्त शिंदे शिवसेनेचे प्रमुख एकनाथ शिंदे, त्यांचे जे कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार आहेत निलेश राणे यांचे फोटो होते. सोबतच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार आहेत, त्यांचे फोटो होते. वास्तविक काल दिवसभर हे सर्व फोटो कार्यालयासमोरील ती कमान, त्याच्यावरील हे फोटो कणकवलीकरांच्या नजरेस पडत होते. अर्थातच काल चर्चाही सुरू झाली होती की महायुती होते की काय कणकवली नगरपंचायत निवडणुकीसाठी. कारण मागील काही दिवसापासून स्पेशली भाजपचे आणि शिवसेनेचेही नेते जे स्वबळावरती निवडणूक लढवण्याचे वक्तव्य करत होते. मात्र अगदी 2 ते 3 दिवसापूर्वी भाजपचे नेते नारायण राणे यांची एक पत्रकार परिषद झाली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जे निवडणुका आहेत त्या महायुतीच्या माध्यमातून लढविल्या जाव्यात असं मत त्यांनी व्यक्त केलं होतं. मग त्याच्यानंतर स्वबळाची भाषा होती ती कुठेतरी थांबली होती आणि त्याच पार्श्वभूमीवरती कालची आपल्याला भाजप कार्यालयाच्या समोरची कमान दिसली होती, त्यांच्या प्रचार कार्यालयाच्या समोरची कमान दिसली होती. त्याच्यावरती या तिन्ही महायुतीतील तिन्ही पक्षांचे नेते मंडळींचे फोटो दिसले होते. आणि तेच आता आश्चर्य आहे की त्याच्यातील एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे जे 2 फोटो होते त्याच्यामध्ये एकनाथ शिंदेंचाच फोटो होता, दुसरा फोटो आमदार निलेश राणेंचा होता. हे 2 फोटो आज सकाळच्या सुमारास गायब दिसले. ती कमान नव्याने बनविण्यात आली आहे आणि त्याच्यावर हे 2 फोटो गायब आहेत. आणि त्याच वेळेस अजित पवारांचा जो फोटो आहे तो मात्र त्याच्यावरती आताही दिसतो आहे. माजी नगराध्यक्ष समीर नलावडेंची याबाबत प्रतिक्रिया आलेली आहे, तीही पाहूया. नगरपंचायत निवडणुकीच्या अनुषंगाने कणकवली शहरामध्ये भाजप पक्षातर्फे प्रचार कार्यालय स्थापन करण्यात आले आहे. याच कार्यालयाच्या समोर जे कमान आहे या कमानीवरती काल भाजपमधील जे महायुती अंतर्गत तिन्ही पक्ष आहेत, भाजप आहे, शिवसेना आहे, अजित पवारांचे राष्ट्रवादी आहे, ह्या तिन्ही पक्षाच्या नेते मंडळींचे फोटो होते. गंमत म्हणजे आज सकाळच्या सुमारास ही कमान हटवली गेली आणि त्या ठिकाणी नवीन कमान लावली आहे. विशेष म्हणजे या कमानीवरील शिंदे शिवसेनेचे प्रमुख नेते एकनाथ शिंदे आणि आमदार निलेश राणे यांचे फोटो गायब दिसत आहेत. त्यामागची कारणं काय हे आपण विचारतो आहोत कणकवली नगरपंचायतीचे माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांना. समीर भाई, बॅनरवरील ते 2 फोटो हटवले गेले आहेत, कारण काय आहे? नाही, हे बघा, मुळात आधी समजून घ्या की माझं कार्यालय भारतीय जनता पार्टीचं वेगळ्या ठिकाणी आहे, हे तुम्हाला देखील माहिती आहे. आणि आता हे निवडणूक कार्यालय म्हणून काम चालू आहे, ते 2 दिवसात पूर्ण होणार. त्या बॅनर बनवण्याने आणि आमच्या काही उत्साही कार्यकर्त्यांनी राज्याचा प्रोटोकॉल आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे, तो राज्याचा प्रोटोकॉल त्यांनी बॅनरच्या वरच्या भागावर लावला होता. तर ती राज्याचा महायुतीचा प्रोटोकॉल लावला होता. त्याच्यामुळे अजून महायुती आपल्या जिल्ह्यामध्ये झालेली नाही. मग माझ्या निदर्शनास एका तुमच्यासारख्याच पत्रकारांनी आणून दिलं. त्याच्यानंतर मी लगेच आमच्या बॅनर करणाऱ्यांना आणि आमच्या कार्यकर्त्यांना सांगितलं की अजून महायुती आपली व्हायची आहे, त्याच्यामुळे तोपर्यंत तुम्ही भारतीय जनता पार्टीचा जो प्रोटोकॉल आहे तो प्रोटोकॉल लावा आणि जेव्हा युती होईल तेव्हा राज्याचा प्रोटोकॉल लावा. आणि ही नवीन कार्यालय, हे प्रचाराचं नवीन कार्यालय होतंय. मी बसतो त्या कार्यालयात, येऊन बघा, ते कार्यालय वेगळं आहे, तिथे वेगळे फोटो आहेत. त्याच्यामुळे गैरसमज निर्माण होतील आमच्या महायुतीमध्ये. असे काय करू नका किंवा भारतीय जनता पार्टीमध्ये गैरसमज निर्माण होतील असं काही तुम्ही पत्रकारांनी कृपया करून करू नका. समीर भाई, याच अनुषंगाने एक प्रश्न निर्माण होतो आहे.
भाजपचे नेते नारायण राणे यांनी काही दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेतली. निवडणुका महायुतीच्या माध्यमातून लढवल्या जाव्यात अशी त्यांनी इच्छा व्यक्त केली होती. कणकवलीमध्ये महायुती दिसणार आहे की नाही? नाही, हे बघा, ते राणे साहेबांनी निर्णय घेतलेला आहे किंवा प्रदेशकडून प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांनी निर्णय घेतलेला आहे किंवा पालकमंत्री नितेश साहेब जो निर्णय घेतील, जो आम्हाला सांगतील, तो आम्हाला मान्यच असेल. आम्ही त्यांचे कार्यकर्ते आहोत, आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहोत. ते सांगतील तोच निर्णय फायनल होईल. समीर भाई, अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. तुमच्या भाजप पक्षाचे नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाचे उमेदवार कधी जाहीर होणार? हे बघा, कालपासून अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. आज भारतीय जनता पार्टीच्या ज्या इच्छुक उमेदवार आहेत, जे इच्छुक उमेदवार आहे, त्यांची मुलाखत आज रात्री 9 वाजता पालकमंत्री साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष हे प्रत्येक इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतील. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशीच फायनल यादी डिक्लेअर होईल आणि जशी जशी यादी डिक्लेअर होईल तसे तसे उमेदवार आपापला उमेदवारी अर्ज दाखल करतील. समीर भाई, एकीकडे शिंदे शिवसेनेचे जे पदाधिकारी आहेत त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे आहेत, निलेश राणे आहेत, यांचे फोटो त्या बॅनरवरून गायब झाले आहेत. मात्र दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे जे प्रमुख नेते आहेत, दस्तूरखुद्द उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा मात्र फोटो त्या बॅनरवरती दिसतो आहे. जर महायुतीचा निर्णय झाला नसेल मग अजित पवारांचा फोटो तिकडे का दिसतोय आणि एकनाथ शिंदेचा फोटो तिकडून का गायब झालाय? हे बघा, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांचे जे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत अभितजी नाईक, ती यांच्यावर आमची युती झालेली आहे. त्यांना एक सीट सुद्धा सुटलेली आहे. अभित नाईक स्वतः जिल्ह्याचे अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्ह्याचे अध्यक्ष स्वतः एका वॉर्डमध्ये उभे राहत आहेत निवडणुकीसाठी. त्याच्यामुळे त्यांची युती आमची झालेलीच आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार यांच्याशी भाजपाची युती झालेली आहे आणि त्यांना एक उमेदवारी आपण सोडलेली पण आहे. आमच्याशी बोलल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील बरोडेकर, कोकणसाद लाईव्ह, कणकवली. स्वप्नीलजी, कणकवली नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घडणाऱ्या घडामोडी नेमक्या काय बदल घडवणार आहेत? त्याची दुसरी बाजू आता अशी आहे, राष्ट्रवादी काँग्रेस ज्याचं नेतृत्व सिंधुदुर्ग, अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस ज्याचं नेतृत्व सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अभित नाईक करतायत, ते जिल्हाध्यक्ष आहेत त्या पक्षाचे. 2018ची जी नगरपंचायत निवडणूक झाली होती त्यावेळी वास्तविक नारायण राणे हे त्यांचा स्वतःचा स्वाभिमान पक्ष होता. त्या पक्षातर्फे त्यांच्या कार्यकर्त्यांनी निवडणूक लढवली होती. वास्तविक तो स्वाभिमान पक्ष आणि तेव्हाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांचा परस्परांशी तसा काही संबंध नव्हता. मात्र तरी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचे तेव्हाचे अभित नाईक यांनी स्वाभिमान पक्षासोबत आघाडी करून ती निवडणूक लढवली होती आणि अभित नाईक त्यावेळी नगरसेवक झाले होते. त्याच्यानंतरचा काळ बदलला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस फुटली, त्याच्यातून अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस वेगळी झाली. अभित नाईक हे आता अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कार्यरत आहेत. अर्थातच ते आता महायुतीमध्ये कार्यरत आहेत. आणि त्याची दुसरी एक बाजू अशी आहे, अभित नाईक आणि भाजपची जी कणकवली शहरातील मंडळी आहे त्यांचं एक चांगलं सख्य आहे जे पहिल्यापासूनच आहे. त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेससोबत युती करायचीच आहे, त्यांना 1 ते 2 जागा द्यायच्याच आहेत असं त्यांनी ठरलेलंच आहे. आता राहिला प्रश्न आहे शिंदे शिवसेनेचा. वास्तविक मगाशी मी उल्लेख केला तसा 2018ची निवडणूक स्वाभिमान पक्षाने लढवली होती आणि ती फक्त एक राष्ट्रवादी काँग्रेसची मदत घेतली होती, त्याने एक जागा दिली होती. उर्वरित 16 जागा स्वाभिमान पक्ष स्वतः लढला होता. त्याच्यामुळे स्वाभिमान पक्षाला असं वाटतं आहे की आपली स्वतःची एक ताकद आहे आणि शिंदे शिवसेनेच्या ताकदीविषयी त्यांना कुठेतरी शंका आहेत की ह्या पक्षाची नेमकी क्षमता काय आहे, असे प्रश्न कदाचित त्या भाजपच्या मंडळीच्या मनात आहेत. त्याच्यामुळे कदाचित असं एक दिसतं आहे की त्यांना भले अजित पवारांची राष्ट्रवादी सोबत हवी आहे पण शिंदेची शिवसेना सोबत घ्यायची की नाही असा प्रश्न कदाचित भाजपच्या नेतेमंडळीच्या समोर असावा जो येईल. धन्यवाद स्वप्नीलजी, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. या सगळ्या घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. त्या बॅनर नजर चुकीनं लागल्याची माहिती समीर नलावडे यांनी दिली. मात्र या गोंधळाची चर्चा मात्र बरीच झाली आहे. अशा चुका करून चालायचं नाही असाच काहीसा संदेश सगळ्याच पक्षाच्या नेत्यांना मिळालाय असं म्हणायला हरकत नाही.